हॅलो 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 थोड्याच वेळात आपले महाराष्ट्राचं लोकप्रिय नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे। थोडं फोटोग्राफर विनंती करतात थोडं साठी लढला करून स्वतःच्या जीवाचं रान देऊन सवलत मोठी माननीय साहेबांचे या ठिकाणी आगमन होत आहे आणि ज्या प्रवेशाची प्रसार माध्यम गेल्या अनेक दिवसापासून वाट पाहत होते त्या पक्ष प्रवेशाला थोड्याच वेळात या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि हिंदुत्वाचं केंद्रबिंदू असणारं धर्मवीर आनंदगी साहेबांच्या या आनंद आश्रमात उदय कॅमेरा मंत्री आहे का आणि खऱ्या अर्थानं कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे। शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर प्रेम करणारा कोकण आहे। धर्मवीर आनंदगे साहेबांना आपला मानणारा कोकण आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा राहणारा हा संपूर्ण कोकण आहे। हे विधानसभेच्या निवडणुकीनं दाखवून दिलंय की कोकण कोणाचा आहे, कोकणातली जनता कोणाच्या बाजूने आहे। कोकणातला प्रत्येक मतदार